अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। म्यूजिक जय शिवराय भावांनो, पीडी क्रिएशन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. भावांनो, आजच्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कारण आजचा व्हिडिओ आपल्या महाराजांवर आहे. तर मित्रांनो, असा व्हिडिओ करण्यासाठी जे शेक इफेक्ट आणि बीट मार्क प्रोजेक्ट लागणार आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. तसेच सर्व फोटो व PNG डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळून जाईल. तर मित्रांनो, पाहूया हा व्हिडिओ आपण कसा एडिट करू शकतो. तर आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशनमध्ये गेल्यानंतर आपल्या बीट मार्क प्रोजेक्टमध्ये जायचं आहे. अशा प्रकारे पीडी क्रिएशन बीट मार्क प्रोजेक्ट असा असेल पहा. सुरुवातीला यायचं आहे, प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जाऊन हा जो फोटो आहे छान दिसत आहे हा फोटो घ्यायचा आहे. वरील 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन करायचं आहे आणि बॅक यायचं आहे आणि वरील ॲरोचा उपयोग करून पहिल्या बीटपाशी येऊन तो इमेज आपल्याला अशा प्रकारे खेचायचा आहे. त्यानंतर सर्व इमेजेस आपल्याला बीट टू बीट घ्यायचे आहेत. बीट टू बीट इमेजेस घेण्यासाठी वरील ॲरोचा उपयोग करावा. वरील ॲरोचा उपयोग केला तर पाहू शकता खूप छान असे फोटो सेट होऊन जातात. आणि त्याचप्रकारे आपल्याला सर्व फोटो जे आपण टाकणार आहोत त्याला फिल कंपोजिशन करायचं आहे. मी कसं करत आहे ते पहा. मित्रांनो, पीडी क्रिएशन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग, बॅनर एडिटिंग ट्युटोरियल आपण आणत असतो. सर्व इमेजेस असे आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत. व्हिडिओला एक लाईक नक्की करा. लास्टला हाच फोटो टाकायचा आहे आपल्याला. सुरुवातीला यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला मीडियामध्ये जाऊन मी तुम्हाला ही जी ओव्हरले दिली आहे ती ओव्हरले ॲड करून घ्यायची आहे. त्यावर क्लिक करून ब्लेंडिंग अँड ओपेसिटीमध्ये जाऊन लाइटिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे आणि त्यावरती क्लिक करून आपल्याला ती खाली खेचायचं आहे. असे सेट करायचं आहे. सेट झाल्यानंतर आपल्याला पहिल्या बीट मार्कपाशी यायचं आहे. पहिल्या बीट मार्कपाशी येण्याआधी शेक इफेक्ट पॅकमध्ये जायचं आहे आणि फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बीट मार्क प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. बीट मार्क प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर पहिल्या बीट मार्क पाशी यायचं आहे आपल्याला आणि सर्व इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. पेस्ट कसा करत आहे इफेक्ट ते तुम्ही पाहू शकता. इफेक्ट पटपट मी पेस्ट करून घेतो, त्यापुढे तुम्हाला सेटिंग सांगेन काय करायचं आहे ते. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला एडिटिंगविषयी किंवा पर्सनल कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही मला इंस्टाग्राम पेजला फॉलो करून मेसेज करू शकता. मी 100% तुम्हाला रिप्लाय देईन. इंस्टाग्राम ID तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
त्याचबरोबर आपला व्हॉट्सअप ग्रुप ही आहे. व्हॉट्सअप ग्रुपची लिंकही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथे मी सर्व व्हिडिओचे अपडेट देत असतो. पाहू शकता सर्व इमेजेसला इफेक्ट लागलेला आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या बीटपाशी यायचं आहे ॲरोचा उपयोग करून आणि मीडियामध्ये जाऊन मी तुम्हाला एक शॅडो PNG दिली आहे. ती PNG ॲड करून घ्यायची आहे. ती शॅडो PNG आपल्याला अशी फुल स्क्रीन करून ॲडजस्ट करायची आहे खाली. त्यानंतर ती PNG पूर्ण व्हिडिओवर अशी खेचायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला पहिल्या बीटपाशी यायचं आहे. पहिल्या बीटपाशी आल्यानंतर आपल्याला मीडियामध्ये जाऊन PNG दिला आहे तो PNG ॲड करून घ्यायचा आहे. सेट करायचा आहे बरोबर. PNG सेट झालेला आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला येऊन मीडियामध्ये जाऊन पिक्सल लॅबमध्ये जाऊन आपला जो चॅनलचा किंवा इंस्टाग्रामचा लोगो असेल तो लोगो असा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर लोगो आपल्याला वर सेट करायचा आहे व्हिडिओच्या. मी कसं सेट करत आहे पाहू शकता. अशा प्रकारे सेट करायचा आहे आणि पूर्ण व्हिडिओवर आपल्याला तो खेचायचा आहे लोगो. आणि बॅक घेऊन आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करायचा आहे. वर एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करायचा आहे. तर मित्रांनो व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. तुम्हाला व्हिडिओबद्दल कोणतीही शंका असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, कमेंट करू शकता. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.